ऐतिहासिक राजवाडो सावंतवाडीचो मोती तलाव आणि सावंतवाडीचो नरेंद्र डोंगर जसो फेमस आहे ना, तसोच फेमसच सावंतवाडीच्या चिताराळीतली ही लाकडी खेळणी किंवा ही लाकडी वस्तू त्याच्यासाठी ही फेमस आहे. बरीच वर्षं झाली इकडचे जे कारागीर असत त्यांच्यानी ही परंपरा तशीच सुरू ठेवली आहे. आता आपल्याकडे गणपती येत असत आणि गणपतीत आपल्यात माटी बांधली जातं आणि या माटींका अशी ही लाकडी फळा बांधली जातात आणि ही परंपरा अजूनही आपल्याकडे सुरू असा. त्यामुळे ह्या चिताराळी सध्या या लाकडी फळांनी आणि खास या पाटांनी सजलेली आपल्याक बघूक गावता. मात्र ही जी लाकडी खेळणी असत त्यांची परंपरा कशी सुरू झाली, त्याचा काय वेगळेपण असा ह्या आज आपण जाणून घेतलो कोकण 7 लाईव्हच्या मालवणी गजाली या विशेष भागाचं. हे असत प्रकाश चितारी आजोबा. त्यांचा वय जवळपास आता 70 वर्षांचा असा. मात्र तरीसुद्धा ते सुंदरपैकी ही डिझाईन तयार करत असत. या डिझाईनला नेमक्या काय म्हणतात आणि ते या व्यवसायात कधीपासून येले याची माहिती आजोबांकडसूनच घेऊया. आजोबा, तुम्ही आता जर करतात तर ते काय नेमक्या म्हणतात, ते काय नाव आहे? हे कार्विंग पाट असत. ते लग्नात वजी म्हणून देतात. काय त्यांना ते 2 पाट फळांचा सट माटी वगैरे असे त्यांना दिवचे लागतात नवीन लग्न झाल्यानंतर. काय आणि हे पाटांका जरा मागणी खूप असा. काय त्याच्यामुळे की ना हेच आमचं काम असतं सीझन. नंतर इतर टायमाला लाकडी फळांचं किंवा पालखी किंवा दोरफाळा वगैरे देवाचे तरंगा वगैरे ते रंगवायचं असतात तेही करतो, हेही करतो. सर्व कुठचं नाही असं नाही, काम करायचं असं आहे. आता माका सांगा, हे जे तुम्ही पाटाक जा लाकूड वापरता ता कसला वापरला जाता? लाकूड फणसाचा, शिवण किंवा आंब्याचा किंवा सागवानी हे असे 3 लाकडं आम्ही वापरतो. त्याच्यात लाकूड टिकाव म्हणजे जास्त म्हणजे फणसी टिकाव येतात जास्त. आणि ते 2 नंबर म्हणजे तुमचा सागवान 1 नंबर आणि त्याच्यानंतर 3 नंबर म्हणजे शिवण. आंब्याचा जास्त टिकाव येणार नाही. आता ह्या जा लाकूड आता कसला असा तुम्ही जा पाटाक वापरला? ह्या आता पाटाक वापरलं तर आम्ही फणशी वापरलं. फणशी आणि दुसरा असा तो शिवण असा ती त्या बाजूला असा. म्हणजे हो जो आपल्याक दिसता तो शिवणा बरोबर? तो शिवण. बरं. पहिल्यांदा तुम्ही जेव्हा सुरू केलेला काम म्हणजे तुम्ही आता किती वर्षाचे होतात तेव्हा तुम्ही या व्यवसायात? 14 वय होतं माझा, 14 वर्ष. त्यावेळीपासून वडिलांचा बघून शिकले आम्ही. का वडिलांनी काय आमका हात लावून शिकवक नाही, बसारे वगैरे म्हणून नाही. आम्ही वडिलांचा बघून शिकलो आणि काही आम्ही क्लास वगैरे घेऊ जाऊ नाही. त्याच्यामुळे आमची कला आमच्याचकडे राहिली. म्हणजे पिढ्यानपिढ्या तुमचं हे काम सुरू राहिलं असं. त्याच्यामुळे आम्ही काही गेलो तरी काय सोडणं नाही. आपला काम तर आपण असा स्वतःच्याच पायार असं, आम्ही लोकांच्या पायार नाही. म्हणून आमका ह्या मान असा जरा. पण तुम्ही ह्या डिझाईनला काहीतरी म्हणतात असं तुम्ही मागे बोलताना एकदा सांगितला होता. कार्विंग हे आता आम्ही केला तर कार्विंग काम केला. त्याच्यावर आम्ही नक्षी काम आता करतो. नक्षी आणि कार्विंग एकच. काय आता कार्विंगची पाट पालखी असतं देवाची, ते सुद्धा आम्ही करून देतो. नाही असं नाही, कुठची पालखी असून करून देतो आम्ही. आता तुम्ही जी हत्यारं वापरतात या कार्विंग करूच्यासाठी तर त्या हत्यारांचं नाव काय असा आणि ते काय म्हणतात? कांशीचे आम्ही हे बनवलेले असतात. काय हत्यारं म्हणजे खूप असतात ती, त्याच्यात ते आम्ही हे ठेवणं नाही कारण का महाग असतात ती आणि आम्ही स्वतः करून घेतो. म्हणजे ही जी आता असं ती तुम्ही करून घेतलेली आहे, कंपनीचे नाही. आमका जे होय ना ते मिळणार नाही. मग आम्ही ते जुने कांशी वगैरे असतात ना ते आम्ही ह्या करून घेतो आणि दवडांकडून करून घेतो. जा आमका कसा व्हाया काय व्हाया तर आम्ही करून घेतो. आता हे काय म्हणतात ह्या जो तुम्ही हत्यार वापरतात? हे लाकडी हातोडं. लाकडी हातोडं. आणि त्या कसला ते लाकूड कसला वापरतात? चिंचेचा लाकूड. चिंचेचा मजबूत येतात. चिंचेचा लाकूड घट असतं, बाकी इतर लाकूड घट नसतं. म्हणून चिंचेचा
बनवून घेऊचा असता इतक्यात. अजून एक असं म्हटलं जातं की म्हणजे चिताराळी ह्या नाव पडण्यामागे सुद्धा काहीतरी एक कथा असा, तर ती काय असा? ते म्हणजे ह्याका चित्राळी नाव पडूचं कारण म्हणजे आमचं तसा नाव की ना शिरोडकर. आमचं गाव बोरीशिरोडा. त्यावेळी आजोबा पणजोबा म्हणजे खयचे तुम्ही? बोरीशिरोडा गोवा. गोवा ते आमका माहीत नाही. त्याच्यामुळे की ना ह्या आम्ही बारीक चित्रा वगैरे दशावतारी वगैरे काढू. त्याच्यामुळे खेमराज वगैरे होते ना त्यांच्यानी आमका चितारी म्हणून नाव ठेवलं. आणि त्याच्यामुळे ही चिताराळी हां नाव पडलं चिताराळी. फेमस चिताराळी असा ह्याच्यामुळे चितारी. तसा नाव आमचा शिरोडकर असं असतं. पहिल्यांदा बघा म्हणजे हातान वाटा ही सगळी लाकडी खेळणी तयार होत होती. मग ती कसा काम केलं जायचं आता? त्यावेळी मशीन वगैरे काय नाही. एक सांगडो असता, दोन बाजूक दोन ह्या असतात. तेका तो खेळ्यान ठोकून जाम करतो आणि एका हातान दोरी ओढतो आणि एका हातान हत्यार आणि एका हातानंच ते लाक वगैरे चढवायची पद्धत असते. ती आताच्या लोकांका कोणाला नाही जमणार. आता ते फक्त मशीन असली का मशनीरच करतात, पण हाताने एका हाताने करतात ना तर करणं ना कोण. ती सवय त्यांना आता विसरली आणि आता पुढच्या पिढीत सुद्धा होता नाहीत असं असं. पण त्याच्यात काय अशी वेगळेपण होता त्याचा? ते टिकाऊ होती का? ते जास्त काय येत का? नाही मशीनपेक्षा आता काय सोप्या काम झालं. मशीन म्हणजे आता सोप्या काम. हातीन म्हणजे खूप त्रास. म्हणजे एका हातानं ओढायचं आणि एका हातानं दोन्ही पाय ठेवायचं त्याच्यावर आणि काम करायचं. म्हणजे पण ती वस्तू एकच येतात, वेगवेगळी नाही. पण हात चालवायच्या ह्याच्यावर असा हत्यार जो आम्ही हत्यार फिरायचो ना तसा राऊंड व्हायचं. राऊंड जसा सेफ देऊ तसं त्याका सेफ देऊ घेतात असं. मशीन म्हणजे कसं स्पीडली फिरत राहता. आणि ह्या आमचा हातीन म्हणजे कसं ज्यावेळी आमका एकदम स्लोमध्ये करू तर हातीन करू घेता असा. ते काय आता मशीन काय सगळं आता मशीन कार्विंगची सुद्धा इलीच आहेत. पण त्या कार्विंगात आणि ह्या कार्विंगात जमीन आसमानचा फरक. लोक म्हणतात कार्विंग मशीन इली पण त्या ह्या नाही असं असतं. ह्या तिथं हातीन काम करतात ना आणि त्या मशनीच्या कामात खूप जमीन आसमानचा फरक असतो. आता काही लोक मशनीवरून घेऊन गेले पण नाही हो चितारी तुम्ही हातान जा करतात ना तर ह्याच्यात सर येणार नाही असं असतं. हे कोणाक कळणार नाही ना. तो फास्टमध्ये करून देता. तुमच्याकडे 15 दिवस लागतात, तो आमका एका दिवसात देता. मग थंयसूनच घेऊन जाय तुम्ही हे आम्ही म्हणतो त्यांना. मग नंतर त्यांना कळतात अरे देवा ओगीच आम्ही फास्टमध्ये आणलं मग असं म्हणतात ते. पण हे वज देऊची जी परंपरा तुम्ही पहिल्यांदा म्हटलात की वज दिली जाता, ते वज काय परंपरा असा ही नाही? गोव्यातली लोकांची पद्धत असते. आपल्याकडे नाही कोकणात नाही. आता ही कोकणात चालू झाली. आता सगळं साईड देऊचो लागला. हां सगळं काय श्रीमंत असं तो कपाट देता काय खोट देता काय ती गोव्यातली पद्धत असते असं असं. पण ही जी आता पाट असत जे तुमका त्या वजसाठी दिवची असत त्याची किंमत जास्त असता का नेहमीच्या पाटांपेक्षा? हो नेहमीच्या पाटांपेक्षा ह्या पाटाची घेतलं ना तर 6,000 रुपये जोडी. शिवणीची असतं ते 5,000 रुपये जोडी. आंब्याची असतं ते 1,200 रुपये जोडी असे असतात. त्याच्यात ते लाकडात फरक असतात. हां ही पॉलिश वस्तू पॉलिश काम कलर काम नाही हे असं चालतं. आणि काय कलर वापरले जातात बघा. तर त्यावेळी म्हणजे तुम्ही आता जेव्हा काम करत होता तर साल काय होता साधारण असताना आणि तेव्हा कसले कलर वापरले जायचे? ते आता जे कलर येतात की ना ते सगळे रेडीमेड कलर येतात. आणि पूर्वी जे आम्ही जे आता हे फळा वगैरे आता तुमका शायनिंग दिसता फक्त फळांचं. पण ते आम्ही जो हातीन करी की ना घोटून वगैरे बळू घासून पातळीवर तो गोळोसारखं करतो. त्याच्यानंतर रंग हातीन करायचं. त्या रंगाक आणि ह्या रंगाक जमीन आसमानचं फरक असतं. आणि ती फळं वेगळी दिसतात आणि ही फळं वेगळी. आता का मशनीर आणि त्यावेळी हातानंच आम्ही शेडिंग करू. आताचे लोक हातानं करून नाही. आता त्यांना सोप्या व्हाया झाला पटपट करून शेडिंग मारून देतात. आणि हातात जर करतात ना अजूनही कोणी तो चॅलेंज मारून दे पैज मारून दे आम्ही हातान पुढ्यात तुमका करून दाखवतो असं. फळासुद्धा तुम्ही नारळसुद्धा घेतला तरी पाण्याचं सुद्धा नारळ मोठं करून देतो. पण बाकीच्यांका करून देऊ सांगा नाही करून देऊचे. म्हणजे ते हातान केला जायचं तुम्ही करत आम्ही. पण ते कलर कसले होते तुम्ही तेव्हा वापरित आणि त्या साल काय होता? ते कलर म्हणजे बाहेरचे कलर हे होते त्यावेळी. आता इंडियन झाले पण ते कलरात आणि ह्या कलरात खूप फरक.
ते त्यांचं वेगळा आणि आमचा वेगळा. आत्ता जरी कोणी सांगितलं आमका ह्या नको तर टचवूट मारलेलो कलर फळा नको आमका, हातान केलेलं बळू घातलेलं आणि त्यावेळी काय रंगवून वगैरे झालं सुकलं का आम्ही कांबळ्यान घासू. म्हणजे काय होतं? शायनिंग येतात. शायनिंग रंग घसटणार नाही, पण तो प्रमाण खूप असता. किती घालू गयो डिंक, म्हणजे डिंक म्हणतात कळायचा नाही, गम जो घालतो ना किती घालू गयो काय घालू गयो तो प्रमाणात घालतो आणि वुलनच्या फडक्याने आम्ही ते फुसायचं मग शायनिंग. आताच्या बायकांका काम नको, रेडीमेड. बरोबर. त्यात आता कालपासून आमचा विषय आता का नशिबात नाही. जे आमचे आई वगैरे काय केल्याने तर आमच्या डोळ्यात आता पाणी येतं. काय आठवणी होते ते खूप. आईच्या काळातल्या? आजीच्या आमच्या कसं काय चालायचं? आईच्या आणि आजीच्या काळातले अजून आमका ते आता हे पाठ किंवा आता पोपटाचे तो किंवा लाल पाठ पोपटाचे वगैरे झाले तर त्यावेळी आता हे टचूट मारतात. पूर्वी कसं आम्ही पाठ घेऊ निकारी घालून ठेव आणि ते का ती लाख चढवू, पाटांका लाख चढवू. लाखाक ते केळीचं दंडारो, पानाचं दंडारो आणि लये म्हणून मिळतात ते. त्याच्यानं की ना तापवून झाल्यानंतर ह्या करू त्या पाटाक की ना आयुष्यभर भय नाही. हे पाटाचं काय हे नाही, त्या पाटाचं आयुष्यभर भय नाही असं असायला. आता ते कोण काम करणार नाही, ते बायकाच करी काम. लाख वगैरे ओढूचा वगैरे आगीत ठेवून तो पाट असं ठेवून आग इताळली का आता पातळ ओढायचं. कलर नाही लाख म्हणून असतात ते लाख. हे आता लॅकर म्हणतात पण लाख वेगळी असतात, चकते असतात ती. बाजारातून बाजारात मिळत ती मिळत. आता काय होते त्यावेळी काय 60 रुपये 70 रुपये किलो होती. आता 2000 रुपये किलो, आता 2000 रुपये किलो असं. पण त्यावेळीची जी लाकडी खेळणी होती बघा त्याची किमती काय होते पहिली तुम्ही सुरुवातीक एकदम विकत? आम्ही 79मध्ये 69मध्ये आमचे ज्यावेळी वडील वगैरे काम करीत त्यावेळी आम्ही लहान, त्यावेळी 27 फळांचं सट 12 रुपये 10 रुपये असं सोट येतो. आता त्याच फळांचं सेटचं रेट आता 1500-2000 रुपये झाले असं. त्यावेळीचं एका किंमत नव्हते. एक आता आंबवगड घेतलं तर 1 रुपयाक देऊ आम्ही. आता तोच आंबवगड घेतल्यात का तुमका तो 200 रुपये आताच्या ह्याच्यात आणि त्या वेळेत. पण त्या कलराक आणि ह्या कलराक जमीन आसमानचं फरक. ती आता ज्यावेळी आम्ही करू ह्या करू कांबळ्यानं वगैरे घासू त्या फळात ताकद खूप होती. आत्ताच्या फळांत काय ताकद नाही, म्हणजे किती दिवसात कधी खराब होत काय होत. आणि त्यावेळी आम्ही कसं आता ते ह्या घालतात चिंचुके, त्यावेळी आम्ही चिंचुके आणू त्यावेळी फातरी ते फोडू आणि त्याच्यानंतर ते आम्ही भिजत घालू, त्याच्यानंतर वाटून घेऊन त्याच्यानंतर खळ करू आणि जे प्रत्येक फळं असतात त्यांना लांबी वगैरे भरणा किंवा खळ वगैरे लावून सुकवणं. त्याच्यानंतर शेडीचं हातकिना शॅडूचं हातकिना 5 वेळा मारायचो. आता हे शॅडू 2च वेळा मारतात आणि फळं रंगून झाले बाजारात गेले असं असतं. आजीच्या कारकातीत वगैरे लागला तर आमका आता आठवण येतं किती त्रास करीत काय करीत. पण त्या त्रास केलेल्या आणि तेवढी स्वस्तही होती तेवढा काय वाटना. आता 1000 रुपये सट दिलो तरी बाजारात गेले का ते 1000 रुपये एक लहान पिशवी भरून येतात असं. हे काय ह्यात नाही सगळं. पण आता ह्या लाकडी खेळण्यांका पूर्वीसारखीच मागणी असा काय किंवा या सगळ्या वस्तूंका मागणी काय कमी नाही, मागणी कसा. पण ते आता इकडे अशी तुमका फळात दिसणार नाही. पण आता कोण करूकच बघणार नाही ना, हातान करूकच बघणार नाही. पूर्वी कशी होती लहान दुकानं असले तरी की ना सगळी तऱ्हेची फळात जांभळापासून द्राक्षापासून तेंडलीपासून वालसुद्धा काय ते आता काही करतात कोण वाल यांका माहीतच नसतली. भाजी खाऊक माहीत असतं वालीची बरोबर. यांका काय वाल म्हणजे बारीक वाल माहीत असतं मग पेंडी येतात ती यांका काय आता माहिती असतं वाल माहीत. पण फळांच्या सेटमध्ये 60 फळांचं सेट असतात त्याच्यात सगळी प्रकारची काय भाजीपासून की ना सगळं नारळ फोडल्यापासूनचं सगळं नारळाची गोळीपासून सब असं आता थोडक्यात बरेच बदल झाले. हां आता बदल सगळा आता काय अर्थच नाही त्याच्यात.
रेडीमेड सगळा. तर हे होते प्रकाश चितारी आजोबा आणि त्यांच्या म्हणण्यानुसार सुरुवाती हातान सगळा तयार केला जायचा आणि त्यावेळी कष्ट भरपूर होते. मात्र मशिनरी इल्यामुळे बराच काम सोप्या जरी झाला असला तरी फरक मात्र त्यांना नक्कीच जाणवता आणि जुन्या आठवणींमुळे त्यांच्या डोळ्यात पाणी इलेल्या आपल्या बघूक गावता. चिताराळीतल्या आणखीन एका आपण दुकानात दिलोसो आणि हे सध्या पाड आपण वेगळे बघतो. म्हणजे मगाशी जे आजोबा तयार करत होते त्या काम त्यांचा सुरू होता कार्विंग करूचा. आता ह्या रंगवून हे तयार झालेले पाड आपण बघतो आणि या पाटांविषयी या लाकडी खेळण्यांविषयी आणखीन माहिती मिळवण्याचा प्रयत्न करूया. तुमचं नाव कसं आजी? माझं प्रेमा नागेश चितारी, बांदोडकरे म्हणतात मला. तर माझं गाव बांदोड्याला नागेशी महालक्ष्मी हा देव आमचा. तर आणि इकडचं चितारी माझं इकडचा आणि तिकडचं घरचं माझं बांदोडकर असं आहे. तर तुला पाटाबद्दल सांगू नका काय अजून काय सांगू. तुम्ही तुमचा हा व्यवसाय किती वर्ष सुरुवात तुम्ही किती? आजोबा पणजोबा वडील. आता मला भाऊ नाही सका, हे सगळे चुलत भाऊ. आम्ही चितारी म्हणजे ना तो पण चुलत भावाचा मुलगा आणि मला आम्ही 2 बहिणी. आम्ही मी चालवते सगळं. मुंबईचं राहते, इथे राहते, तिथे मुलगी आता ही आली काल आहे मुंबईवर. तिथे राहते इथे राहते, दोन्ही करून आम्ही बंद करून येतो आणि असं व्यवहार आम्ही करतो. मगाशी जेव्हा तुम्ही बोलत होता की कोरोनापासून या व्यवसायावर जास्त परिणाम झालेलो तुमका दिसता, असं काय झालं नेमकं? काय झालं माहिती आहे, त्याच्याने काय झालं, लोक खूप मागायला लागले. आम्ही लोकांना काही लोकांना ते परवडते कारण त्याने तो माल मटेरियल जर कच्चं केल्यानंतर त्यांना ते कमी होतं. पण मला ते परवडत नाही. आम्ही कसं आजोबाने त्या धर्तीवरच आम्ही तसं करतो. आम्ही ते असं कमी घातला का त्याला पैसे लोक म्हणतात. आता लोक विकत घेऊन जातात, ते घरी जाऊन तिकडे मोडे ना तिकडे गाय जाते. तसं नाही, लोकांकडे राहायला पाहिजे. आता माझ्याकडे बघा ते आडाळी पोळपाट फळं ते बोरवलेलं IC कॉलनीमध्ये भरपूर. तुमच्याकडलं नेलं ना आहे तसं आहे आमचं, काही झालं नाही. ते मनाला समाधान वाटतं. हां एवढं म्हटलं तरी बस झालं ना. पण आता काय नाही, कसं तरी करतात. मी तुम्हाला सांगते मी सांगते की मी तसं आम्ही करायला जात नाही. आमचं एक दुकान माझं माझं आहे की मी तसं करायला जात नाही. बरोबर. अरे काय सांगू सांगा. तर कोरोनापासून या व्यवसायावर काही परिणाम झाल्याचं सुद्धा त्यांच्याकडून आपल्याला माहिती मिळते. सरकारचं वगैरे काय आम्हाला काय हे मिळायला पाहिजे ते मिळायला पाहिजे तसं आम्हाला काहीच नाही. सगळं महाग झालं. मग 5 पैशासाठी आणि 10 पैशासाठी आम्हाला हे करावं लागतं. पण हे कशासाठी की आजोबाने पणजोबाने वडिलांनी करून ठेवलं आहे म्हणून करायचं असं आहे. माझा मुलगा पण आता हे झालं काय करायचं, पोट भरलं की कारण म्हणतो. ह्याच्यात काहीच आम्हाला फायदा नाही. ही लाकडी खेळणी हातान कशी केली जायची ह्याची आपण माहिती घेतली, त्यात बदल कसे झाले याची आपण माहिती घेतली. आता हीच लाकडी खेळणी कारखान्यामध्ये तयार केली जातात. तर तो कारखाना कसो असता ह्या आपण बघूया. आता मी जिकडे उभे असय तासा कोलगावमधलो ह्यो लाकडी खेळण्यांचो कारखानो असा आणि इकडे तुमका जे मशिनरी असतात जे या सगळ्या गोष्टींसाठी वापरले जातात, मग अगदी त्या कार्विंग असू देत नाहीतर मग त्याची डिझाईन म्हणजे जे वेगळे काही गोष्टी असतात, पॉलिशिंग असतात, घासकाम असतात, तर ती सगळे गोष्टी आपल्या ह्या कारखान्यात बघूक गावतले. तर बघूया अमित चितारींचो ह्यो लाकडी खेळण्यांचो कारखाना. सध्या लगबग सुरू असा ती गणपतीनिमित्त पाट बनवची आणि हे जोरात काम सुरू असलेलं आपल्या बघूक गावता. आणि ह्यो जो असा तो कोलगावातलो
लाकडी खेळण्यांचो कारखानो मात्र सीझनप्रमाणे त्यांचं काम चालत असल्यामुळे आता तुमका फक्त पाटाचं काम बघूक गावता. आता मी असं आणि आता माझ्यासोबत असत ते अमित चित्तारी, ज्यांच्यानी मुंबईच्या फाईन आर्टमधून ते शिका निलेत. मात्र त्यांच्याने आपलो वडिलोपार्जित जो व्यवसाय असा तो ते आता पुढे घेऊन जातात. मात्र त्यांनी या व्यवसायात सुद्धा काही बदल केले आहेत. तर हे बदल काय आहेत ते त्यांच्याचकडून जाणून घेऊया. दादा, तुम्ही फाईन आर्टमधून बाहेर पडलाय, शिकून आलात, पण तुम्ही हा व्यवसाय जो आहे तो वडिलोपार्जित तुमचा व्यवसाय असा आणि तो तुम्ही चालवत असात, तर काय सांगशात याबद्दल? ही आता जवळजवळ चौथी पिढी असा आणि पूर्वीचा काम व्हायचा तर सगळा हाती व्हायचा. त्याच्यामुळे एवढा प्रोडक्शन तयार नाही व्हायचा. आता त्या लोकांची मागणी तर एवढी असा, तर लोकांची मागणी कशी पुरायतलं तर त्याच्यासाठी म्हाका जरा ऑटोमेजेशन आणूचा लागला. मग आता जा मी मुंबईमध्ये कॉलेज केलं आहे, त्याच्या ॲड एजन्सीमध्ये काम केलं आहे किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम केलं आहे, त्याचा जो एक्सपिरियन्स जो मिळालो माका तिकडे, तो मी ह्या माझ्या बिझनेसमध्ये कसं काय म्हणजे डेव्हलप करू शकते तो वापरून. तर मी तिकडे जाऊन CNC मशीन वगैरे बघितलेलं आहे. मग ते CNC मशीन मी माझ्या बिझनेसमध्ये त्याचा कसा उपयोग करून घेतलेला आहे. ते मग हळूहळू म्हणजे विचार करून वगैरे सगळं आता होत गेला. आणि पहिली मी आणलं आहे लेझर मशीन आणल्यामुळे लेझर कार्विंगचे पार्ट सुरू झाले. त्याच्यानंतर मी आणलं आहे CNC कार्विंग मशीन. मग कार्विंग मशीनमुळे काय आला, हातान जा कार्विंग करू होतो तर मशीनवरती करूक लागले. पूर्वी हातान दिवसाक 10च पार्ट होत, पण आता माझ्या CNC कार्विंग मशीनवरती 25 पार्ट होतात दिवसाक. ह्या म्हणजे प्रोडक्शन वाढत गेला. त्याच्यामुळे जास्त ऑर्डर घेऊक आम्ही सुरुवात केली. असं आहे. म्हणजे ह्या जरा ऑटोमेजेशन आल्यामुळे ह्या बिझनेसाक जरा अजून चांगली ह्या म्हणजे संधी येईल. बस एवढाच. आता तुम्ही जर काम करतात किंवा हे सगळे मशीन वापरतात तर त्यांचे प्राईस काय आहेत ते तुमका खयनं घेऊचे लागतात आणि तसं त्यांचा मेंटेन तुमका कसा काय करूचा लागता? पहिली गोष्ट म्हणजे पंतप्रधान योजनेतून आमका पहिला ह्या मिळाला, कर्ज मिळाला. त्याच्यात मी ती CNC कार्विंग मशीन घेतलं. त्याची किंमत 15 लाख रुपये. त्यांच्या अनुषंगाने मग हळूहळू त्या ह्याच्यात बिझनेसमध्ये वाढत गेलं आणि ते मग वेगवेगळे मशीन घेत गेलं आहे. आता लेझर मशीन असतात 4.5 लाखाची, ते 2 घेतले आम्ही. त्याच्यानंतर लेथ मशीन असतात 9 लाखाची, 6 लाखाची. ते हळूहळू म्हणजे जसं बिझनेस वाढता तसा घेत गेलो आम्ही. आणि आता कसा म्हणजे लोकांचे ऑर्डरीसुद्धा खूप वाढत गेलेले. ते लोकांका लवकर व्हायला असतात. मग त्याच्यासाठी हातान काय करून होणार नाही, त्याच्यामुळे मशीनमध्ये जावचा लागला. तरी आता तुमका खयनं मागणी येतात या सगळ्या पाट किंवा सगळ्या खेळण्यांसाठी? पाटाची मागणी ही जास्त करून गोव्यातनंच येता. कारण गोव्यात एक प्रथा असा की नवीन मुलीचं लग्न झाल्यावर तिका नवऱ्या म्हणजे मुलीच्या घराकडनं तिका पाटाची जोडी, एक फळांचो सेट, एक आदळो ह्यो वजा म्हणून दिवचा लागता. मग आता जास्त करून पाटाची जी मागणी आहे ती गोव्यातलीच आहे आमका. आणि नंतर जे खेळणी जी बनवतो ते सगळे ऑल ओव्हर इंडियातनं येतात. ते सावंतवाडी लाकडी खेळण्यांसाठी प्रसिद्ध असा, ते इकडनंच सगळे खेळणी जातात. पण ही खूप जुनी कला असा, म्हणजे अगदी राजांनी हेंका राजाश्रय दिलेलो होतो आणि तेव्हापासून ही परंपरा सुरू असतात. तर या कलेविषयी तुम्ही काय सांगशात? आणि नवीन पिढीतला तुम्ही प्रतिनिधित्व करतात, आता त्यात तुम्ही बदल करत असात, कसा बघतात या सगळ्याकडे? ज्या अजून आमचा पारंपरिक असा तर आम्ही अजून सोडूक नाही असा. म्हणजे जे कलर्स आम्ही पूर्वी वापरी होतो तेच कलर स्कीम असतात. फक्त काय जरा ॲडव्हान्स झाले त्याच्यामध्ये थोडा. मग त्याच्यामध्ये पूर्वी लाखीचा काम करत होतं, पण आता लाख खूप महाग झाल्यामुळे परवडणार नाही. त्याच्यामुळे आम्ही मग लॅकरिंग करू सुरुवात केली. जसं मागणी लोकांची वाढत गेली तसा आमचं बदल जात गेलो. मग पूर्वी आमचे नुसते मोजकेच खेळणी होते लहान मुलांसाठी. आता कसे नवीन युग गेल्यामुळे मुलांका एज्युकेशन टॉईज होय शिक्षणासाठी मग ते वाढत गेले. मग वेगवेगळे आयडियाज. मग त्याच्यानंतर गाड्यांमध्ये सुद्धा एज्युकेशन टॉईज कसा घुसायला, तर ह्याचे वेगवेगळे आयडियाज येत गेले. पण एक युवा पिढीच्या माध्यमातून ही कला टिकवून ठेवची असतात, तर
आपल्याकडनं काय होऊ गव्या, त्याचबरोबर शासनाने याच्यासाठी काय प्रयत्न करू गवे असं तुमका वाटतं? कारण काय वेगळी योजना पण असत का या लाकडी खेळण्यांच्या वाढीसाठी, व्यवसाय वाढीसाठी? नाही, योजना तर शासन राबवतात, पण ती आमच्यापर्यंत पोहोचणार नाही. आणि ते हे पोहोचण्यामधले जे मीडिएटर असतात ते आमच्यापर्यंत पोहोचवू देणार नाही सर. नाहीतर आता जा मशीन आम्ही 15 लाखाची घेतली ती पहिली आम्ही घेऊ शकलो नसतो, कारण एवढे खर्चून आहे. त्याच्यामुळे आमका पंतप्रधान योजनेतून आमका मार्फत ती मिळाली. मग त्या कळली म्हणजे ते जे योजना होते ते आमच्या म्हणजे सरांबरोबर वेगळे डिस्कस करून आमका ते कळाले. हे जे गोष्टी असतात ना ते खालच्या लेवलपर्यंत पोचणच नाही सर. त्याच्याच शासनानं जरा माझ्या मते खालच्या पातळीपर्यंत हे योजना पोचवू गए, ह्याच्यासाठी काहीतरी शासनानं प्रयत्न करू गए बस. आणि नव्या पिढीक तुम्ही काय आवाहन कराल, म्हणजे ही जर कला टिकून ठेवची झाली तर? नवी पिढी ही खूप ॲडव्हान्स असा, म्हणजे तिका जर ही कला टिकवून ठेवची असली तर थोडासा म्हणजे आता कसं सगळं आता मोबाईलवरती सगळं समजतं एका बटनवरती, पण मुलांमध्ये आत्ताच्या मुलांमध्ये पेशन्स नाही असत. पेशन्सची कमी आहेत, म्हणजे त्यांना आत्ता लगेच होया ता होचा नाही, ता कसा हळूहळू होत जातला. एकदा आवड निर्माण झाली का मग हो बिझनेस खूप चांगला. तर हे होते अमित चितारी, सध्या कोलगावात त्यांचं कारखानो आणि ते सगळं या काम सांभाळत असत. बरेच त्यांच्यानी ॲडव्हान्स या लाकडी खेळण्यांची वस्तू निर्मिती करताना ॲडव्हान्स पद्धतीने ते पुढे घेऊन जात असत ह्या सगळ्या काम. आणि हा करत असताना मात्र त्यांच्याने एक गोष्ट सांगितली आहे की शासनानसुद्धा म्हणजे योजना असत, पण ते योजना त्यांच्यापर्यंत या कारागिरापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणं फार गरजेचा. हे सगळे पार्ट रंगवून झालेले आपल्या बघूक मिळतात, मात्र हे रंगवताना सुरुवातीक पॉलिश पण करूचा लागता. आणि या पॉलिशचा कामसुद्धा आपल्या इकडे चालू असलेला बघूक गावता. ह्या काकांकडनं ह्या काम कसा केला जाता याची माहिती घेऊया. काका, तुमचं नाव कसं? माझं उदय महादेव चितारे. आणि तुम्ही आता काय करता सध्या, काय काम चालू आहे? पॉलिश काम करते ह्या पॉलिश ह्याच्या पहिलं हात मारून नंतर दुसरा हात मारला जात आहे का. दुसरा हात मारून झाल्यानंतर सुकल्यानंतर मग फायनल फिनिशिंग होतं मग. आणि कलरिंगचं काम कधी मग सुरू होतं हा झाल्यानंतर? ह्याचा झाला कम्प्लीट. ह्याच्याला आता एक दुसरा हात मारलो ना काय फिनिशिंग मग तसं तो पायला येतं बघा खाली, ते पायला येतं. पायल्यानंतर ह्या का पॉलिश केला जातं मशीनवर. आता सगळं मशीनवर काम सुरू आहे ह्या हाती सगळं आता पॉलिश काम. बाकी मशीनवर ह्याचं लास्ट फिनिशिंग असतं ना तर मशीनवर केला जातं. आणि मगाशी जे आपण रंगवून पाठ बघितलेले होते तर ते सगळं हातान काम केलेलं काम केलं. हो, सगळ्या हाताने केलं जातं ते. मग ती डिझाईन जी असा ती कशी तयार केली? हातानेच सर्व केलं जातं. आणि त्या काम कोण करता? अमित चितारी आणि मी. तुम्ही आता किती वर्ष झाली या काम सगळं बघता? मी आता 50 वर्षात तरी हा काम करते मी. हे आता आमची बरंच जाणवलं होतं लोकांना. नवीन नवीन आहे ना व्हरायटी. कलर काममध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे कलर करत असतो. आणि ही आमच्या धंद्यात चितारी आर्टमध्ये ही 8वी पिढी आहे. आपण सहज पाठ घेतो बाजारात विकत असलेले, पण त्यामागे बरीच मेहनत असतात आणि मेहनत ही आपल्या या कारखान्यात बघू गावतस. आणि हे सगळे कारागीर आता या काम करतात. काकी, तुमचं नाव कसं? अनिशा अजित करमळकर. आणि तुम्ही आता काय काम करता? एका रपू पावडर लावून फिनिशिंग करण्यासाठी घासकाम केलं जातं. ह्या घासकाम केल्यानंतर ह्याच्यावर पॉलिश काम व्यवस्थित होतं. ही स्टेज असता, ह्या स्टेजमध्ये जे काही फटे वगैरे ह्या दिसले जातात ते फिनिश होतात. ह्याच्यानंतर ह्या घासकाम करून पुढे पॉलिशसाठी पाठ दिलं जातं. पण या घासकाममुळे काय फायदा होता, म्हणजे ज्या पॉलिशिंगसाठी काय सोप्या म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित होता. घासकाम पॉलिश मारण्याक व्यवस्थित येतं. कुठेही कपड्या गाडक बिडक होणार नाही आणि त्या दिसा काही मग सुंदर दिसतं. त्याच्यासाठी पॉलिश. आणि तुम्ही आता किती वर्ष झाली या काम करता? इथे मी काम करते. आता ह्या चालू आता हे का रफू म्हटलं जातं, त्याची अधिक माहिती या ताईंकडनं जाणून घेऊया. ताई, तुमचं नाव कसं? सोनाली मारुती चव्हाण. आता तुम्ही ह्या काय करतात म्हणाला तर रफू करता? हो, हे छोटे छोटे होल दिसतात ना ते भरून पॅक होण्यासाठी आम्ही हे वापरतो. रपू ह्याला म्हणतात. तो आम्ही त्यानं पॅक होऊन चांगला रपू केला की नंतर रावताना त्यावर हे केली जाते. ते काय वापरलं, म्हणजे काय तुम्ही लावताय पण त्याला रफू करण्यासाठी? ह्याला फॅविकॉल फक्त वापरतात. फॅविकॉल आणि पावडर असते रपूची, ती वापरली आणि मिक्स करून हे केलं जातं त्याला.
म्हणजे ते होल बुजवण्यासाठी त्याचा वापर केला जातो. हो, आणि हो. त्यानंतर एक वेगळा कलर पण इथे दिसतोय, तर तो ते- कलर काय आहे? वेगानंतर ह्याला म्हणजे घासलं जातं ते, हां, बरोबर. त्यावरती रावसेना म्हणून पावडर मिळते, ते ह्याने ओढली जाते हे त्याचा कलर थोडा यापेक्षा वेगळा दिसतो. वेगळा दिसतो. हो, आणि त्यावर नंतर पॉलिश केलं जातं. ते घासकाम करून झाल्यानंतर पॉलिश केलं जातं. एवढं. तर ह्या आता आपण बघितला की आता ह्यो जो पोळपाटा त्याचा जो पॉलिशिंग करूचा जो काम होता तर ह्या काकांनी केला. तर ह्या कसा काम केला जाता तर त्यांच्याचकडनं जाणून घेऊया. काका, तुमचं नाव कसं? विलास परब. हां, तुम्ही आता पॉलिशिंग केलं बरोबर? हा, ह्या पॉलिशिंग, पाट. हा. मग त्याच्यासाठी मग अशी तुम्ही गुळ पण घेतलेला? गोळ नाही, ते मेन आहे, मेण? मेन आहे मग आता कशाचं असतं आता? ते मोहाचं मधमाशाचं. मधमाशाचं. बरं. आणि कसं काम केलं जातं, हे कसं काम केलं जातं हे सगळं? काम म्हणजे सुरुवातीला ह्यावर गोल फळी करून चौकोनी फळी असते ती कंपासने आखून गोल करतो. नंतर या प्लेटला लावून ती टर्निंग करतो. टर्निंग केल्यावर त्याला फिनिशिंग पेपर मारून फिनिशिंग करतो आणि नंतर मग त्याच्यावर हे मेन लावून पॉलिश करतो. आणि अजून एक कुठलं तरी तुम्ही एक ह्या घेतलेला, एक अजून वस्तू घेतलेला, ती वस्तू काय आहे? हां, आणि अजून ती दुसरी हे एक एकदीची पात आहे. हां, ती कशापासून मिळते? एक एकदीची पात मिळते, ते तिकडे गावाकडे मिळते. ती आणून ती पॉलिशसाठी वापरली जाते. ती वापरल्यामुळे ती फिनिशिंग येते. त्याच्यामुळे हे शायनिंग जे येते की नाही, हे पातीमुळे येते त्याला. हां, ते नुसतं गोंदपड वगैरे मारलं तर ते फिनिशिंग येत नाही. मग त्याच्यासाठी पात वापरतात. बरं. मगाचपासून आपण ज्याचा उल्लेख करत होतो तो म्हणजे डिझायनिंग म्हणजे या लाकडी खेळण्यांमध्ये किंवा या वस्तूंमध्ये ते का कार्विंग असं म्हटलं जातं. आणि आताचा जो कार्विंग आता अशा या मशीनवर केला जाता. आणि या मशीनबाबतची माहिती घेऊया अमित चितारी यांच्याचकडसून. दादा, काय सांगशात या मशीनबद्दल, कसं काम सुरू असतं? ही जी मशीन आहे ते का तिचं नाव असं CNC राउटर मशीन. ह्याच्यावरती कार्विंगचं काम केलं जातं, 3D कार्विंग वगैरे. तर पहिल्यांदा जा आपला कार्विंग करूचा त्याचा कम्प्युटरवर डिझायनिंग करूचा लागता. त्याच्यानंतर मग तो प्रोग्राम इकडे पेनड्राईव्हद्वारे फिट केला जाता आणि इकडे मग सेट केला जाता. सेट केल्यावर मशीन चालू केली जाता. जर डिझाईन सगळा जेवढा कम्प्युटरवर केलेला तसाच सेम डिझाईन इकडे कार्विंग करताला. पण एका वेळी किती पार्ट तयार केले जातात किंवा कसे? एका वेळी एकच पार्ट लावू शकता तुम्ही. तो झालो काय नंतर दुसरं. हो. हां, मग असं किती वेळ तरी लागता पूर्ण डिझाईन हो? पूर्ण डिझाईन मग एका पाटात 35 मिनटं लागतात आणि 35 मिनटात एक पाट तयार होतं. म्हणजे दिवसात कमीत कमी 25 पाट होतात. पूर्वी हातान 10 पाट होते, ते आता याच्यावर 25 होतात. असं म्हणजे थोडक्यात ह्या आता मशीनमुळे आपल्या काम सोप्या झालेला दिसून येतात. मग ही बरीच आता वर्ष झाली ते या सगळ्या जर डिझायनिंग त्या या मशीनवरच करत असल्याची माहिती आपल्याक मिळतात. सुंदरपैकी रंगवून हा पाट तयार आहे. मात्र रंगकामसुद्धा फार महत्त्वाचं ठरतं, कारण त्यातूनच त्याच्या नक्षीकामातून इथं ग्राहक आकर्षित होतो. आणि ते काम करतायत सध्या अमित चितारी यांच्या मिसेस ज्या आहेत त्या हे काम करतायत. तर त्यांच्याकडून या रंगकामाविषयी जाणून घेऊया. तुमचं नाव कसं? प्रतिभा चितारी. बरं. तुम्ही आता हे सगळं कधी शिकलात? म्हणजे लग्न झाल्यानंतर की अगोदरपासून याची सगळ्याची आवड आहे? नाही, लग्न झाल्यानंतर. बरं. मग आता हे जे तुम्ही डिझाईन केलं हे सगळं तुम्ही केलं आहे म्हणजे रंगवून? नाही, हे थोडंफार मी करते, बाकी उदय काका करतात, मिस्टर करतात. हे जे डिझाईन आहे आता हे वेगवेगळे आता आपण बघतोय की ते तुम्ही आता स्पॉट देत आहेत, छोटे छोटे गोळे काढत आहेत, पण हे जे डिझाईन आहे ते कोणी केलं आहे? हे उदय काकाने केलं आहे, वेली वगैरे. आणि व्हाईट वगैरे सगळं मी करते. पण आता घरही तुम्ही सांभाळताय, मग अशी बघत होतो म्हणजे तुमची थोडी गडबड दिसत होती, आणि हे पण तुम्ही सांभाळताय, कसं काय? काय आता घरचंच आहे काम म्हणून करायचं. काळाप्रमाणे आता तसे प्रत्येक क्षेत्रातच बदल झालेत आणि या लाकडी खेळण्यांमध्ये सुद्धा बदल झालेत. म्हणजे पहिल्यांदा हातांनी तयार केलेली खेळण्यांची जागा आता कारखान्यातनं डायरेक्ट तयार करून येतात. श्रम वाचतात. ह्या जरी असला तरी पिढ्यानपिढ्या जो व्यवसाय आहे तो इथले चितार आळीतली ही जी लोकं असत, हे कारागीर असत,
तो व्यवसाय आपलो ते तसोच पिढ्यानपिढ्या चालयतात आणि आपली परंपरा तशीच त्यांच्यानी सुरू ठेवलेली आहे. मात्र त्यांच्यानी एक खंत व्यक्त केलेली असा ती म्हणजे शासनान सुद्धा या लाकडी खेळण्यांचो जो व्यवसाय आहे तो अबाधित ठेवण्यासाठी सुद्धा प्रयत्न करू गो. जसो आपल्या राजांनी सावंतवाडी संस्थांच्या राजांनी शिवरामराजे भोसले असतील, सत्वशिला देवी भोसले असतील, ह्यांच्यानी जशी राणी सत्वशिला देवी भोसले असतील ह्यांच्यानी जशी या खेळण्यांका राजाश्रय दिलो तसोच आता शासनान सुद्धा या खेळण्यांसाठी विशेष प्रयत्न करू हवे अशी सुद्धा मागणी इथे बोलून दाखवलेली असा. कॅमेरामॅन साहिल बागवेसह जुईली पांगम, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी.